हरे कृष्णा. भागवत पुराण कोंकणीच्या सात्विक कुकिंगाक स्वागत. आज आम्ही व्हेजिटेबल पुलाव कशें करचे म्हळ्यार पळोवया. ताका कसं पुरा जाय म्हळ्यार 2 कप बासमती तांदूळ या एक 10 निमिष तिंबोन हांवें लायक कोन 4-5 उदक काडून चांग कोन धुवन दवरला. अर्ध कप बटाटो, अर्ध कप कॉलीफ्लवर, अर्ध कप बीन्स आणि कॅरेट, एक मीडियम साइज टोमॅटो सಣ್ಣ सಣ್ಣ कट्टुकोन दवरला. अल्ल आणि तरमिरसांगा, दोन्ही तरमिरसांगा आणि 2 टीस्पून तितलं अल्ल, तेल पन्नाक, रुचीक मीठ, 1 चमचा तितलं मिऱ्या पिट्टी, 1 चमचा जीरा, एक अर्ध चमचा जो मुक्काल चमचा तितला गरम मसाला पावडर, लिंबिया रोसु, कोथंबरी पल्लो आणि पन्नाक 2 बे लीव्स, एक 2 इंच तितलं चक्के सिनमन, 4 लवंग, 4 ಏಲಕ್ಕಿ ग्रीन कार्डमम, 1 ब्लॅक कार्डमम काळ ಏಲಕ್ಕಿ आणि 1 अर्ध टीस्पून तितलं मीरा. कायली होऊन जाल्या हाई फ्लेमार दवरला. ताका फस्ट तेल घालया. तेल होऊन जातरी ताका जीरा आणि सक्कड या स्पाइसेस घालून सोडया तांतो. मागीर आल्ले आनी तरमिरसांगा ಸ್ವಲ್ಪ ಅಲ್ಲೇ ಟೊಮೆಟೊ ಮಿಕ್ಸ್ ಕೊಡ್ತಾಕಿ ಬಜ್ಜೆ ತತ್ತಾನ ಟೊಮೆಟೊ ಬಟಾಟೊ ಕಾಲಿಫ್ಲವರ್ बीन्स आणि कॅरेट एक 2 निमिष लाईट करून मिक्स करतरी मिऱ्या पिट्टी, गरम मसाला पिट्टी आणि लिंबिया रोस या डाळने लाईट करून व्हेजिटेबल्स मिक्स करा. आता तांदूळ मिक्स करा. तांदूळ घालतरी लाईट करून मिक्स करून घ्यायचे. रुचीक मीठ, रुचीक पिठ, दोन चिरमुंडाया मीठ घालतरी आणि 2 कप तांदूळ घेतली ती 4 कप उद्दाक आणि लाईट करून उद्दा घालतरी लाईट करून मिक्स करून समाज मिक्स करून एक 15 to 20 मिनिट्स सिज्जोच्या दवरया. एक उडगास दवर कमळा आम्ही कसं म्हळारी या सित्ता असताना मध्यंतू या लिड ओपन करून पळोवचें नज तेन्ना तांदूळ अर्ध सित्ता. सो त्या फुल एक 15 to 20 मिनिट्स लिड ओपन करणं तिला तशी सिज्जोच्या दवरया. एक 20 निमिष नंतर लिड काणपळयाची. आता तांदूळांनी शिजला, पलाव रेडी असा.
नेक्स्ट कोथंबरी पल्लो ॲड करायची. देवाक ऑफर करूक आमी बौलांत काढून निवोच्या दवरया. तुलसी दळ दवरनू रायता चोटू देवाक अर्पण करूया. भगवद्गीतेच्या 9वा अध्याय 27th श्लोकांतू देवोत्तम परमपुरुष कृष्ण अशी सांगता सची. यत्करोषि यदस्नासि यज्जुहोसि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. आज अर्थ की तुम्ही कसं सकड करता सची, कसं खाताची आणि कसल अर्पण जो दान करताची आणि कसल साधना ऑस्टेरिटीज करता सची त्या सक्कडी म्हाका अर्पण कोरनू करयाची म्हणून सांगिलस. तशी आम्ही खाऊची खाण सक्कड सुरवे देवाक अर्पण करचे भक्ती योगाचे अविभाज्य अंग. तेन्ना ते खाण आध्यात्मिक शक्तीन पतीत जाता. कावळ त्या खाणाक प्रसादू नाजाल्यार देवाल कृपा म्हणटाची. प्रति दिवस करची कार्य देवाक अर्पण कोरनू तांगेल कृपाक भागी जावची तशी जावो म्हणून देवाला प्रार्थना करताची आजीच्या या रांदपाच्या सत्राक विराम दितास. हरे कृष्ण हरी बोल.